लहानपणापासून मला उद्योजक व्हायचं होतं, म्हणून मी MBA केलं. MBA करत असताना काही सामाजिक संस्थांसोबत काम केलं. ते काम करत असताना माझी सामाजिक समस्यांबद्दलची जाणीव वाढली आणि त्याच जाणीवेतून मग मी निर्माणमध्ये दाखल झालो. निर्माणमध्ये आल्यानंतर माझ्या पुढे प्रश्न होता की सामाजिक समस्या व उद्योजकता यांची सांगड घालता येईल का. फेलोशिप दरम्यान मी गडचिरोली जिल्ह्यात आदिवासी, बचत गट, बांबू व अशा अनेक समस्यांवर काम केलं आणि त्यातूनच मग फेलोशिप झाल्यानंतर मी बांबू व सामाजिक उद्योजकता करण्याचा निर्णय घेतला.